अन्यथा तो दैत्यराज सिंधुरासूर कोणत्याही क्षणी इथे येऊ शकतो. सार्वभौम्य सम्राट, सार्वभौम्य सम्राट दैत्यराज सिंधुरासूर, दैत्य कुळाचा अधिपती, समस्त देव दैत्यराज सिंधुरासूर. सार्वभौम्य सम्राट झाला. ब्रह्मांडातील समस्त देवगणांना परास्त करणारा एकमेव अजिंक्य योद्धा, स्वबळावर या ब्रह्मांडावर अधिराज्य गाजवणारा एकमेव अजिंक्य योद्धा, ब्रह्मांडातील हे देव, या देवांचं देवत्व नष्ट करणारा दैत्याधिपती दैत्यराज सिंधुरासूर. दैत्यराज अजूनही संधी गेलेली नाही. या अहंकाराचा त्याग कर. आम्हा देवांना शरण ये. आमची राज्य परत कर. शोभत नाही. मित्रा, तुझ्या मुखी ही शौर्याची भाषा शोभत नाही. अरे प्राणाच्या भीतीने रणांगण सोडून पळून जाणारा तू या सिंधुरासुराला शरण आलास, निशास्त्र झालास. तुझ्या मुखी शौर्याची भाषा शोभत नाही. दैत्यराज, हा धर्माचा त्याग कर. सत्याचा मार्ग अवलंब, अन्यथा या रणांगणामध्ये तुझा सर्वनाश देव. कपटाचा आश्रय घेणारे तुम्ही काय माझा सर्वनाश करणार? तुमचा कपाळ मोक्ष केला नाही. रणांगणाच्या मातीत निशस्त्र होऊन भ्याडपणे पळून जाणारे तुम्ही देव आज एकत्रित येऊन या नरदेवासमोर शौर्याची गाथा गाता नष्ट केलं तुमचं देवत्व. विष्णुदेव या सिंधुरासुरानं नष्ट केलं. दैत्यराज, तू केलेला कृत्य आणि कर्म याच्यातून तुझी मुक्तता होणे अशक्य आहे. अहंकार तुझा गर्व, अभिमान तुझा स्वार्थ, या तुझ्या असमर्थतेमुळे तुला मृत्यूदंड अवश्य मिळेल. विष्णुदेव देवेंद्र, ज्या रणमैदानात या सिंधुरासुराच्या पराभवाची चर्चा तुम्ही केली, त्याच रणमैदानात विजयाचा गुलाल उधळून माघारी केला सिंधुरासूर. वीराच्या शौर्याला काळीमा फासणारे तुम्ही देव, तुमचं देवत्व तर मी कधीच नष्ट केलं. राहिलेले फक्त हाडामासाचे पुतळे, हाडामासाचे पुतळे. दैत्यराज, मी दिलेल्या शस्त्राचा दुरुपयोग करून तो अधर्माचा मार्ग अवलंबला. तुझा मृत्यू अटळ. पितामहा, आपण मला वर दिला आणि त्याच वरप्राप्तीच्या बळावर या देवांना मी परास्त केलं. अजून काय प्राप्त करायचं राहिलं पितामहा? काय प्राप्त करायचं राहिलं? या ब्रह्मांडाधिपती आपलाच पुत्र दैत्यराज सिंधुरासूर. तुमच्या देवांना, तुमच्या या देवांना कंठस्नान घालण्याचा दैत्यराज सिंधुरासूर समर्थ आहे. दैत्यराज सिंधुरासूर, तुला तुझ्या शक्तीचा फार गर्व झालाय. तो गर्व उतरवायला मला किती वेळ? आदिमया शक्ती बाळ गणेश, पितामहा, देव हो, पुन्हा एकदा कपटाचा डाव खेळला. पितामहा, तुम्हाला ठाऊक होत ना, आदिमया शक्ती
इथं अवश्य सेंदुरासुराचा अंत करणार. स्वबळावर तुम्हा देवांना परास्त केलं आणि माझं शौर्य पाहवलं नाही, माझं साहस पाहवलं नाही, म्हणून या दैत्य कुळाचा सर्वनाश करण्यासाठी ही आदिमय शक्ती माझ्या समोर. गणेशा, तू जरी माझा अंत असतास तरी तुला क्षण हा सिंदुरासूर कधीच येणार नाही. तुलाही अंतिम चेतावणी देतो, माझ्या मार्गातून दूर हो. हा सिंदुरासूर तुझा देखील सर्वनाश करा समर्थ आहे. तर तुझ्या त्याचं सामर्थ्य तर होऊन जाऊ घराण्याकडनं. मला युद्धाचं आमंत्रण गणेशा, मला मग घोडच जाऊ दे रणकंद. पाहूया जय पराजय कोणाचा होतो. जर तो विजय या सेंदुरासुराचा झाला तर आज तुझ्या या सर्व देवांचा कपाळ मोक्ष करेल सेंदुरासुर. गणेशा, हात लाव. रक्ताचे पाठ पाहिलेस नाही. ये गणेशा
ज्यानं तुझ्या स्वर्गाच्या भिंती नेस्तनाबूत केल्या, स्वबळावर स्वसामर्थ्यावर तुम्हा देवाला परास्त करणारा मी शौर्य सामर्थ्य मी शौर्यानं लढलो, मी क्षत्रिय धर्माचं पालन केलं, मग माझा अंत काय? देवेंद्र, सततची उपेक्षा दैत्य कुळाला का देवेंद्र का? तुझे शौर्य, तुझा पराक्रम आणि याच पराक्रमासोबत आम्ही सर्व देवगण निशस्त्र झालो, पराभूत झालो. परंतु या सर्वांमध्ये तुझी झालेली एक चूक, या समग्र ब्रह्मांडाची चालगती विस्कळीत करण्याचा तुझा प्रयत्न, आणि हाच प्रयत्न थांबवण्यासाठी आम्ही सर्व देवगणांनी तुझा अंत योजला. बाळ गणेशा, विधिलिखित सत्य, नियतीचा फेरा चुकला नाही कोणा. गजवक्त्राय लंबोदराय गणेशा, तू माझा अंत. गणेशा, मृत्यू पश्चात गणेशा, या ब्रह्मांडामध्ये आपणास या सिंदूरासुराच्या नावानं गणेशा, सिंदूरात माझा सिंदूर वदन गणेशा म्हणून संबोधले जावे. गणेशा, गणेशा, तुझी महती गाताना सिंदूर चलचित धवळे अंग, चंदन उठी खुलवी अंग. गणेशा, खुलवी अंग. गणेशा, खुलवी अंग. गणेशा, तुझ्या या पवन चरणाशी मला स्थान दे. गणेशा, गणेशा, माझा चिरछेद करून तुझ्या या चरणाशी मला स्थान दे. गणेशा, स्थान दे. देहांत प्रायश्चित्त, देहांत प्रायश्चित्त. सिंदुरात नगर, सिंदूर वदन. सिंदूरवदन गणेशाचा विजय असो, सिंदूरवदन गणेशाचा विजय असो, सिंदूरवदन गणेशाचा विजय असो, सिंदूरवदन